शिंदेवाडी या संघातील अक्षय कॉमेंट्री बॉक्सच्या साईडने यायचे अक्षय. तसेच आमचे मित्र सुप्रसिद्ध आंबा बागायतदार पोमेंडी गावचे डिग्याशेठ मयेकर यांनी सुद्धा मैदानात यायचं आहे. एक नाव वाजलेलं व्यक्तिमत्व आणि कर्तृत्ववान व्यक्तिमत्व असं ओळखलं जाणार आहे डिग्याशेठ मयेकर. गोरखनाथ शेठ बने आमचे मित्र दोन्ही टीमच्या सर्व खेळाडूंनी कृपया मैदानात यायचं आहे. दोन्ही टीमच्या खेळाडूंनी कृपया लवकरात लवकर मैदानात यायचं आहे. हॅलो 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 हॅलो. तसेच प्रमुख मान्यवर जर कोणी बाहेर असेल तर त्यांना विनंती आहे मैदानामध्ये यायचं आहे. या ठिकाणी नाणेफेकीचा कौल घेतला जाईल. महिला तालुका प्रमुख सौ कांचनताई नागवेकर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी या अंतिम सामन्याचा नाणेफेकीचा कौल घेतला जाईल. दोन्ही संघाच्या करंदारांना विनंती आहे आपण समोर यायचं आहे. या ठिकाणी महेंद्रजी शेठ झापडेकर, दादा दळी साहेब, गोरखनाथजी बने साहेब, दिगंबर मयेकर यांनी सुद्धा पुढे यायचं आहे आणि हा नाणेफेकीचा कौल घेतला जाईल. बंटीजी माकाळ पाहूया कोणाच्या बाजूने निर्णय लागतो. ठीक आहे आणि नाणेफेकीचा कौल जयभरी टेंबे संघाच्या बाजूने लागतोय. धन्यवाद. आणि सर्व मंडळाचे कार्यकर्ते प्रमुख मान्यवर यांना विनंती आहे आपण स्थानापन्न व्हायचं आहे. लगेचच अंतिम सामन्याच्या इथे या ठिकाणी फायनलचा सामना खेळला जाईल. नाणेफेकीचा कौल झालाय. नाणेचा कौल जयभैरी टेंबे शिवाजीवाडी संघाने घेतलाय. हॅलो. आता जो फायनलचा सामना होणार आहे या फायनलच्या सामन्यात दोन्ही टीम गेले आहेत ते म्हणजे जयभैरी टेंबे विरुद्ध वाघजाई झरेवाडी. दोन्ही पण नावाजलेले असे संघ आहेत. दोन्ही पण मातब्बर संघ आहेत. एक अटीतटीचा सामना होणार आहे त्यात काय वाद नाही. आमचे लाडके मित्र हायस्कूलचे ते म्हणजे सचिन शेठ एसटीचे सर्व सदावर्तेनंतर ज्याचा नंबर लागतो तो म्हणजे माझा लाडको मित्र सचिन पांचाळ. एक नावाजलेलं एसटी वालो म्हणून.
या स्पर्धेचा अंतिम सामना रंगतोय जयभरी टेंबे शिवाजीवाडी विरुद्ध वाघजाई झरेवाडी. तत्पूर्वी ज्याने ज्याने आर्थिक सहाय्य केले या सर्वांच्या आर्थिक सहाय्याने ही स्पर्धा आपण यशस्वीरित्या या ठिकाणी पार पडताना दिसतोय. सादिबाई शाह, साहिल शाह, शाहिद शाह यांच्याकडून 10,000 रुपये, भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष श्री दादासाहेब दळी यांच्याकडून 5,000 रुपये, नयनजी साळवी साहेब यांच्याकडून 5,000 रुपये, प्रकाश राठोड 1,000 रुपये, भूषण सावंत 2,000 रुपये, गुरुनाथ पालवकर 2,000 रुपये. सामनावरीसाठी मेडल दिले ते DS स्पोर्ट्स रत्नागिरी यांच्याकडून. या स्पर्धेसाठी सर्व बॉल पुरवले अभित साळवी यांच्याकडून. सुभाष कोकरे 1,000 रुपये, नाना मुरकर मागलाड 2,000 रुपये, अवधूत साळवी 1,000 रुपये, संजय साळवी अडकरवाडी 1,000 रुपये, रमेश साळवी मधलेवाडी 1,000 रुपये, सूर्यकांत साळवी 1,000 रुपये, संजय सोलीम 1,000 रुपये, करुणेश इंदुलकर 5,000 रुपये, कुणाल पवार 5,000 रुपये, गोरखनाथजी बनेसाहेब यांच्याकडून 2,000 रुपये, चंद्रशेखर साळवी 1,000 रुपये, अंकुश आगरे 1,111 रुपये, उमेश साळवी 1,000 रुपये, कांचनताई नागवेकर 5,000 रुपये. तसेच या स्पर्धेसाठी विजेता चषक दिलाय महेंद्र शेठ झापडेकर यांच्याकडून, उपविजेता चषक दिलाय दादा दळी यांच्याकडून, तृतीय चषक दिलाय श्री नयन साळवी यांच्याकडून, चतुर्थ चषक दिलाय ऋषी चाळके यांच्या स्मरणार्थ योगेश चाळके यांच्याकडून, गोलंदाजाचा चषक दिलाय अनिकेत चव्हाण, फलंदाज चषक दिलाय प्रसाद वाडेकर चिंद्रवली, सामनावर चषक दिलाय प्रशांत चाळके चाळकेवाडी, मालिकेवर चषक दिलाय सायली सुरेशकर यांच्याकडून. सामन्याला सुरुवात होते. वैयक्तिक कोट्याच्या पहिल्या संघाद्वारे पहिल्या षटकावर श्रवण पंचांच्या उजवीने टाकले चेंडू अमित याच्यासाठी थोडासा स्वैर मारा पंच दंडित करतात. वाईट धावेने संघाच्या धावसंख्येला सुरुवात आहे. धावसंख्या होती 1. पहिल्या षटकाचा खेळ चालू आहे. श्रवण याच्या माध्यमातून पंचांच्या उजवीने मारा करताना श्रवण पंचांना पारखून टाकलेला चेंडू जोरदार फटका मारला. चेंडू तर सर्व क्षेत्ररक्षक आता निर्धाव चेंडूची सांगता होते. संदीप साळवी उत्कृष्ट क्षेत्ररक्षण करताना आपल्याला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा श्रवण आपल्या बॉलिंग करतात. पंचांच्या उजवीने टाकलेला चेंडू पंच मारले आणि त्रिफल आउट होतोय. मोठा धक्का बसतोय. वाघजाई झरेवाडी संघाला अमितेच्या स्वरूपात पहिली सफलता मिळते. श्रवणाला धावसंख्या होती ती 1-1. उत्कृष्ट गोलंदाजी केली श्रवणेने आणि उत्कृष्ट असा फलंदाज बाद केलाय तो अमित वाघजाई झरेवाडी संघाच्या पहिल्या षटकापासून सामन्यावर पकड जमवताना दिसतोय तो जयभरी शिवाजीवाडीचा संघ. आता मात्र फलंदाजीची धुरा सांभाळण्यासाठी आलाय तो बॅट्समन नेम श्रेयस अय्यर. पाहूया कशा प्रकारे बॅटिंग करतोय. आपल्या संघासाठी किती धावा जमवतोय पाहावं लागेल. श्रवण आपल्या बॉलिंग तयार. पंचांच्या उजव्या बाजूने मारा करण्याचा सज्ज. श्रेयस याच्यावर टाकले चेंडू स्लोवर टाकलेला चेंडू उत्कृष्ट चेंडू निर्धाव चेंडूची सांगता होते. धावसंख्या स्थिर धावसंख्या होते 1-1. पुन्हा एकदा श्रवण पंचांच्या उजव्या बाजूने मारा करण्यासाठी सज्ज. आपल्या षटकातील पुढचा चेंडू टाकलाय. यावेळी सुंदर क्षेत्ररक्षण करतोय तो वैभव. चेंडूचा निर्धाव धावसंख्या स्थिर. धावसंख्येत कोणतीही भर पडत नाही. धावसंख्या होती ती 1-1. अंतिम सामना रंगतोय. वाघजाई झरेवाडी विरुद्ध जयभरी टेंबे शिवाजीवाडी. दोन्ही मातब्बर संघ प्रथम क्रमांकाचा बुकट कोण पटकवतोय काही क्षणातच आपल्याला समजेल. थोडीशी बातचीत करताना दिसतात ते दोन्ही फलंदाज. स्ट्राईकला असेल तो यामुळे तर निर्धाव चेंडूची सांगता होते. पहिल्या षटक समजा पहिल्या षटकाच्या समांतर धावसंख्या होती ती 1 धाव. चेंडू सपवला जातो तो ओमकार पवार. ओमकार पवार वैयक्तिक कोट्यातल्या संघातर्फे पहिले षटक घेऊन ओमकार पंचांच्या उजवीने मारा करेल. सामना करेल तो सुमित. या मात्र दरम्यान सुंदर क्षेत्ररक्षण रुद्र साळवी याच्याकडून. सुदेश साळवी यांचे सुपुत्र रुद्र साळवी सुंदर क्षेत्ररक्षण करताना आपल्या पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा ओमकार आपल्या षटकातील पुढच्या चेंडू पंचांच्या उजवीने टाकला चेंडू पुढचा चेंडू तितकं सुंदर क्षेत्ररक्षण संदीप याच्याकडून. 4 धावा रोखल्यात संदीपने. धावसंख्या स्थिर. धावसंख्येत कोणतीही भर पडते. धावसंख्या होती ती 1-1. दुसऱ्या षटकाचा खेळ चालू असताना ओमकार आपल्या षटकातील दुसरा चेंडू. यामध्ये सुंदर क्षेत्ररक्षण वैभव याचं. धावसंख्येत कोणतीही भर पडत नाही. धावसंख्या स्थिर. धावसंख्या होती ती 1-1. पुन्हा एकदा ओमकार आपल्या षटकातील पुढचा चेंडू पंचांच्या उजवीने चेंडू पेक करताना टाकलेला चेंडू. यामध्ये स्वैर मारा पंच दंडित करतात. वाईट घोषित करतात. अतिरिक्त धाव मिळते. धावसंख्या होती ती 2. दुसऱ्या षटकाचा खेळ चालू असताना वाघजाई झरेवाडीचा संघ लढखळत खेळताना आपल्याला पायामध्ये पुन्हा एकदा ओमकार टाकलेला चेंडू
यावेळी मात्र सोयर मारा. पहिला चेंडू लेग साईडला वाईट टाकला, दुसरा चेंडू ऑफ साईड वाईट टाकला. 2 धावा मिळवल्यात या षटकामध्ये. धावसंख्या होते ते 3. पुन्हा एकदा ओमकार पंच जेवणे टाकले चेंडू. यावेळी मात्र पाहूया मैदानावर थोडंसं अपील होते. पाहूया पंच निर्णय काय त्या पंचांचा निर्णय अंतिम राहिल्याची नोंद घ्यायची आहे. पंच निर्णय देतील तो मान्य करायचा आहे. ओमकार उदुमरेच्या पाहूया कशा प्रकारे चेंडू करतोय. ओमकार टाकलेला आहे चेंडू. 22 ओव्हरात 2 धावा मिळत आहेत. 2 धावसंख्येत प्रति धावसंख्या होती ती 5. 2 षटकांचा खेळ संपतोय. धावसंख्या होती ती 5. या 2 षटकांचं समालोचन करतील बंटी महाकाळ. धन्यवाद सचिन शेठ. हॅलो, पुढचा षटक घेऊन आलाय तो म्हणजे साल्टो. आमच्या पांढऱ्या जो खास पंटर जे का म्हटला जातात तो म्हणजे साल्टो. एक डीजे मास्टर. समोर फलंदाज असतात तो म्हणजे श्रेयस अय्यर. जबरदस्त फटकेबाजी करण्यात एक्सपर्ट आहे, जे का रन मशीन म्हणतात तो म्हणजे श्रेयस अय्यर. आल्या आल्या जबरदस्त फटको मारला तो, पण तितकाच जबरदस्त क्षेत्ररक्षण. चेंडू जात आहे निर्धाव. परत एकदा निखिल उर्फ साल्टो. एक धडाकेबाद फलंदाज, धडाकेबाद गोलंदाज आपल्या षटकातलं पुढचं चेंडू घेऊन. समोर फलंदाज तो म्हणजे श्रेयस. ह्यावेळी मात्र परत एकदा चेंडू त्याच ठिकाणी, त्याच्यामुळे सुंदर असं क्षेत्ररक्षण. धावसंख्येत काय वाढ नाही, धावसंख्या हाय तिकडे थांबले गेलेली. परत एकदा ह्यावेळी चेंडू अडवल्याने तो म्हणजे ओमकारने. परत एक चेंडू निर्धाव. थोडासा दडपण आला श्रेयसवर. खैना चौकार मारू याचा विचार करताय. परत एकदा कणकणीत असो फटको आणि ह्यावेळी मात्र साल्टोची साल्टा काढल्या नाही. 4 9. परत एकदा निखिल आपल्या षटकातलं पुढचं चेंडू घेऊन. समोर फलंदाज तो म्हणजे श्रेयस. काय करता श्रेयसचा बघायचा आहे. यावेळी मात्र पंचांचा निर्णय बघूया आपण काय आहे. आणि वाईट चेंडू. एक अतिरिक्त धाव भेटताय. धावसंख्या झाली ती 10. विकेट किपर बघा मित्रांनो, एक नावाजलेलो फलंदाज, नावाजलेलो गोलंदाज. आणि ह्यावेळी मात्र परत एकदा खणखणीत असं चौकार. फलंदाज आणि घाणेरडो असो बॉलर ज्याची ओळख आहे तो म्हणजे यांनी नावाजलेलो फलंदाज. अख्ख्या रत्नागिरीत फेमस आहे. जबरदस्त फटकेबाजी करण्यात एक्सपर्ट आहे आणि त्या फटकेबाजीच्या जोरावरच जय भैरी टेंबे संघाने भरपूर असे मॅची जिंकल्या नाही. आणि पहिलो चेंडू आणि वाईट चेंडू आणि 5चे 2 असे 3 धावा. विकेट किपर तरी मित्रांनो काय धावा तो बघा तुम्ही. कारण महेंद्रसिंग धोनी नंतर ज्याचं नाव येतं तो म्हणजे पप्या साळवी. अख्ख्या रत्नागिरीत फेमस असलेलो सुसाट ॲम्ब्युलन्स चालवणारो म्हणून ज्याची ओळख आहे रत्नागिरीत तो म्हणजे पप्या साळवी. परत एकदा यांनी आपल्या षटकातलं पुढचं चेंडू घेऊन. यावेळी मात्र खणखणीत असो चौकार येत आहे. जबरदस्त फटकेबाजी. फटको मारण्याच्या नादात श्रेयस बाद. एक जबरदस्त अशी विकेट.
निर्धाव. जबरदस्त क्षेत्ररक्षण होत आहे जय भैरी टेंबे संघाकडनं. परत एकदा यांनी आपल्या षटकात तो पुढचा चेंडू घेऊन औदुंबर साठी खतरनाक चौकार. जबरदस्त फटकेबाजी आणि नो चेंडू. पंचांचा निर्णय येत आहे. 5 धावा भेटतायत. गचाळ असं क्षेत्ररक्षण झाला. धावसंख्या वाढताय. धावसंख्या झाली ती 26. परत एकदा यांनी ह्यावेळी मात्र जबरदस्त फटकेबाजी आणि 2 धावा घेण्यात यशस्वी. शॉर्ट रन. पंचांचा निर्णय येत आहे. आधीच पाऊस आणि त्यात पडलो पाऊस असं म्हणतात. एक तर धावा कमी होते त्याच्यात पण 2 धावा वाढले होते ते पण शॉर्ट. निर्धाराच्या षटकामध्ये 26 धावा नोंदवल्या आणि 27 धावांचं उद्दिष्ट ठेवले. ते जयभरी टेंबे शिवाजीवाडी संघासमोर अंतिम सामना रंगतोय. जरे आम्ही फायनलला गेला होता तेव्हा पप्प्यानं मला सांगितलं होतं की नक्कीच आम्ही फायनल जिंकणार. कारण जेव्हा जेव्हा झापडेकर साहेब आले तेव्हा तेव्हा आम्ही फायनल जिंकल्या असं पप्प्यानं मला स्वतः सांगितलेलं आहे. म्हणजे सचिन आता फायनल पप्प्या जिंकणार याच्यात काय वाद नाही. 27 धावांचं उद्दिष्ट असेल. 26 धावा नोंदवल्या होत्या तुम्ही. 27 धावांचं उद्दिष्ट असेल जयभरी शिवाजीवाडी संघाला. असेल तो वैभव आणि वैदिक वाड्यातला पहिल्या संघात पहिले षटक घेऊन येतो अमित. अपयशाचा हा खेळाडू फलंदाजी अपयशी केली. आता गोलंदाजी आपली चमक नक्की दाखवेल. अमित पंचाच्या उजने मारा करताना सामना करेल. अनिकेत 27 धावांचं उद्दिष्ट असेल जयभरी शिवाजीवाडी चांगला जाणार. पुलटा चेंडू आणि पंचांचा नोबाचा इशारा होतोय. अतिरिक्त एका धावेने धावसंख्येला सुरुवात होते. पुलटा चेंडू होता. अनिकेत याला काही या चेंडूचा समाचार घेता आला नाही. पण दरम्यान या षटकातील पुढचा चेंडू घेऊन असेल अमित. आपल्या हाताला माती लावतोय आणि चेंडू पिक करताना दिसेल. पंचांच्या उजव्या बाजूने मारा करण्यासाठी सज्ज. यावेळी मात्र पडून चेंडू अडवताना औदुंबर. चेंडू निर्धाव. धावसंख्या स्थिर धावसंख्या होती ती बिनबाद. एक पहिल्या षटकात चालू असताना अमित आपल्या षटकात फुलटॉ चेंडू. यावेळी मात्र त्रिफला उद्ध्वस्त होतोय अनिकेत याचा. समाजासाठी आपल्याच होम पिचवर खेळताना दिसतो तो ओमकार. अमित आपल्या बॉलिंग करतात. पंचाच्या उजव्या मार्गाने टाकलेला चेंडू. यावेळी मात्र निर्धाव चेंडू सांगता होते. धावसंख्येत कोणती भर पडते. धावसंख्या होते ती 1 बाद 1. पुन्हा एकदा अमित आपल्या षटकातील पुढचा चेंडू घेऊन पंचांच्या उजव्या मारा करताना सामना करतोय तो ओमकार. जोरदार फटका. चेंडू जातो सीमा पार. चौकार. खळखळीत असा चौकार. ओमकार याच्या बॅट मधून निघालेला 4 धावा मिळतात. पहिल्या षटकामध्ये 5 धावा दिल्या. 1 बळी मिळाला. अमित याने विजयासाठी चेंडू आणि 22 धावांची आवश्यकता आहे. गटीतटीचं असं सामना होत आहे.
या दरम्यान गोलंदाज कोण येत आहे तो बघायचो आहे. प्रज्वल आलोय गोलंदाजीसाठी. बघूया प्रज्वल आपलं नाव उज्ज्वल करता काय की पप्या जबरदस्त फटकेबाजी करून आपलं नाव उज्ज्वल करताय बघायचं आहे. प्रज्वल आपल्या षटकातलं पहिलं चेंडू घेऊन पंचांच्या उजव्या दिशेने मारो करताय. समोर फलंदाज असतात तो म्हणजे पप्या. जयभैरी टेंबाचं धडाकेबाज असो फलंदाज. ह्यावेळी मात्र खणखणीत असो चौकार पप्प्याच्या बॅटमधनं. नाव आपला उज्ज्वल केल्यान पहिल्या चेंडूवर खणखणीत असो चौकार मारल्यान आणि थोडासा दडपण आणल्यान प्रज्वलवर. परत एकदा प्रज्वल आपल्या षटकातलं पुढचा चेंडू घेऊन पंचांच्या उजव्या दिशेने मारो करताय. समोर फलंदाज असतात तो म्हणजे पप्या. एक धडाकेबाज फलंदाज. काय होता या चेंडूवर तर बघायचं आहे कारण अटीतटीचा सामना होत आहे. फायनलचा सामना एकदम रोमांचक स्थितीत मॅच आहे. त्याच्यामुळे काय घडताय आणि काय बिघडताय तर बघायचं आहे. परत एकदा प्रज्वल आपल्या षटकातलं पुढचा चेंडू घेऊन एक धडाकेबाज असो गोलंदाज आहे तो म्हणजे प्रज्वल. पण तितक्यात ताकदीचा समोर फलंदाज आहे तो म्हणजे यावेळी मात्र एक धाव घेण्यात यशस्वी झालो आहे पप्प्या. धावसंख्या वाढताय. धावसंख्या झाली ती 10. प्रज्वलता बघायचा आणि समोर फलंदाज असतात तो म्हणजे ओमकार. प्रज्वल आपल्या षटकात पुढचा चेंडू घेऊन ह्यावेळी मात्र जबरदस्त फटको मारला होतो पण तितकाच जबरदस्त क्षेत्ररक्षण नक्कीच प्रज्वल होतो म्हणून नाही तर 4 धावा गेले असते. जबरदस्त असं क्षेत्ररक्षण झालं प्रज्वल कडनं. परत एकदा प्रज्वल ओमकारसाठी. ह्यावेळी मात्र धाव बाद होण्याची संधी आहे आणि बघूया काय होत आहे. पंचांचा निर्णय बघूया आपण काय होत आहे. एकच धाव घ्यायची आहे धावून. त्याच्यामुळे दुसरी धाव घेण्याचा काही विषय नाही. पंचांचा निर्णय बघूया आपण काय येत आहे. वाईड आणि एक ना वाईड आणि मागचो एक असे 2 धावा. बोनस रूपात 2 धावा भेटल्या असं म्हणू का हरकत नाही कारण चालाकी केल्यान पप्यान. कारण पप्याक माहिती आहे शेवटचा फायनलचा सामना आहे त्याच्यामुळे सामना जिंकणं किती गरजेचं आहे तो माहिती आहे. कारण समोर तितक्यात ताकदीची टीम आहे ती म्हणजे वाघजाई झरेवाडी. आणि यावेळी मात्र फलंदाज बाजार खतरनाक जबरदस्त महत्व. टेंबेगावचे माजी सरपंच म्हणून प्रसिद्ध असलेलो. धावसंख्या झाली ती 12. दुसऱ्या षटकातलो शेवटचा चेंडू घेऊन प्रज्वल. समोर फलंदाज असतात तो म्हणजे पांढऱ्या साळवी ज्यांना मैदान भरपूर गाजवले नाही. ओरम क्रिकेटचो एकेकाळचो षटकारांचो बादशाह आणि नाईट क्रिकेटचो चौकारांचो बादशाह म्हणून ओळखलेलो तो म्हणजे पांढऱ्या साळवी. काय करता बघूया शेवटच्या चेंडूवर खणखणीत अशा 2 धावा आणि या षटक संपला. 2 षटकांचो समाप्ती झाली आहे. धावसंख्या झाली ती 2 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या होती ती 14. विजयासाठी 10 चेंडू 13 धावांची आवश्यकता. जयभैरी शिवाजी संघाला 10 चेंडू 13 धावांची आवश्यकता. पाहूया कशा प्रकारे सामना हा रंगतोय आपल्याला पाहावं लागेल. पाहूया तिसरे षटक घेऊन सुमित असेल माझ्यामध्ये वैदिक कोट्यातलं पहिल्या संघातर्फे तिसरे षटक घेऊन सुमित सामना करेल तो ओम. उत्कृष्ट फलंदाज उत्कृष्ट गोलंदाजाचा ओमकार आपल्या होम पिचवर खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय. सगळ्यांच्या नजरा त्याच्या फलंदाजीवर टिकून सुमित आपल्या षटकातील पहिला चेंडू पंचांच्या उजव्याने मारा करताना टाकलेला आहे चेंडू. पाहूया यावर मात्र स्वैर मारा पंच दंडित करता वाईट घोषित केला जातोय. 1 धाव मिळते. धावसंख्या होते ती 15. धावसंख्या होती ती 15. 10 चेंडू 12 धावांची आवश्यकता असेल जयभैरी शिवाजीवाडी संघाला. जयभैरी क्रीडा मंडळ टेंबे शिवाजीवाडी आयोजित भव्य नाईट अंडरम बोकड चषक क्रिकेट स्पर्धा या स्पर्धेचा अंतिम सामना रंगतोय. वाघजाई झरवेडे आणि जयभैरी शिवाजीवाडी दोन्ही मातब्बर संघ. पाहूया कोण पटकवतोय मानाचा बोकड चषक 2025. पुन्हा एकदा सुमित आपल्या षटकातील पुढच्या टीने ओमकार याच्यासाठी. पाहूया आणि पंच 2 धावांनी धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते ती 17.
10 चेंडू 10 धावांची आवश्यकता असेल. यानंतर स्वर मारा पंच वाईट घोषित करतायत. अतिरिक्त 10 मध्ये धावसंख्या होते ती 18. धावसंख्या होते 18. पुन्हा एकदा सुमित आपल्या षटकातील पुढचा चेंडू ओमकार ज्याने टाकलेला चेंडू यावेळी मात्र एक धाव तर घेतली. धावसंख्या होते ती 19. 8 चेंडू 8 धावांची आवश्यकता असेल माझ्या मते. 8 चेंडू 8 धावा. पाहूया कशा प्रकारे फलंदाजी करतायत आणि आपल्या संघाला विजय मिळवून देत आहेत की गोलंदाज आपली चमक दाखवतायत आणि आपल्या संघाला विजय मिळवून देत आहेत. पाहावं लागेल. सुमित आपल्या बॉलिंग तयार. पंचांच्या उद्याने मारा करण्याचा सज्ज. सामनाला फलंदाज संदीप. यामध्ये सुंदर क्षेत्ररक्षण. निर्धाव चेंडूची सांगता होते सुमित याची. पुणे सुमित आपल्या षटकातील पुढच्या संदीपच्या साठी. यावेळी सुंदर असा फटका संदीप याच्या 4 धावांसाठी. 4 लागेल टाकलेला चेंडू आणि यावेळी मात्र ट्रिपल आउट. पाच चेंडू आणि फक्त हे बॉलर कोण दादा? चिनू आलोय गोलंदाजीसाठी आणि समोर फलंदाज असतात तो म्हणजे ओमकार. एक धडाकेबाज आणि घाणेरडो बॅट्समन जे का म्हणतात तो म्हणजे ओमकार. काय करतात ओमकार बघायचं. चेंडू टाकला आणि यावेळी पहिल्या चेंडूवर जोरदार अपील होत आहे. बघूया काय होत आहे. पंचांचा निर्णय बघूया आपण काय होत आहे. जोरदार असं अपील केला जात आहे. पंचांचा निर्णय बघूया आपण काय होत आहे. 2 धावा. पंचांचा निर्णय येत आहे. 2 धावा. चार चेंडू आणि 2 धावांची आवश्यकता आहे. 4 चेंडू आणि 2 धावा. सामना एकदम रोमांचक स्थितीत आहे. फक्त 2 धावा आणि बोकड. काय होत आहे त्या बघायचं आहे. पप्या साळवीच्या भाषेत काय घडतंय आणि काय बिघडतंय त्या बघायचं आहे. चिनू आपल्या षटकातलं पुढचा चेंडू घेऊन समोर फलंदाज तो म्हणजे एक घाणेरडो असो बॅट्समन जे का म्हणतात तो म्हणजे ओमकार. जबरदस्त फटकेबाजी करण्यात एक्सपर्ट आहे तो म्हणजे ओमकार. पप्या साळवी तो खास फंटर म्हणून ज्याची ओळख आहे तो म्हणजे ओमकार. काय घडतंय त्या बघायचं. शेवटचे 2 धावांची आवश्यकता आहे. चिनू आपल्या षटकातलं पुढचा चेंडू घेऊन पंचांच्या उजव्या दिशेने सामना करताय आणि काय होत आहे त्या बघायचं आहे. जबरदस्त फटका कणकणी असा चौकार आणि सामना जिंकलो जय भैरी टेंबे संघान. मी तुझ पहिल्यांदाच सांगितलं होतं सगळ्या प्रेक्षकांनी की पप्प्या साळवी जिंकणार याच्यात काय वाद नाही. कारण काय जबरदस्त त्याची हे आहे. एक नाव वाजलेलो कर्णधार म्हणून ज्याची ओळख आहे तो म्हणजे पप्प्या साळवी. आणि पप्प्या साळवी ह्या वर्षी जो बोकड विजेता ठरलेलो आहे. जय भैरी टेंबे संघान बोकड जिंकलेलो आहे. अभिनंदन जय भैरी टेंबे. त्याचप्रमाणे झरेवाडी संघाचा पण अभिनंदन कारण नावाजलेलो संघ आणि एक जबरदस्त असो सामना झालो.